तुम्ही पाहू शकता आता आम्ही सांगता की पार्सेकर म्हणतात ती सध्या म्हणजे अनेक कॅन्डिडेट झालेले आहे. हो हो पण विजय झालेला आहे. होय हो. वॉर्ड नंबर किती आहे? वॉर्ड नंबर 6. वॉर्ड नंबर 6 पार्सेकर विनंती पार्सेकर. विनंती पार्सेकर यांचा विजय झालेला आहे. ओके बरं मॅडम, आता मी बघितलं तरी एक काउन्सिल इलेक्शन जर असलं तरी लोकांचे इमोशन्स बघितले. एवढ्या काम कशा काम म्हणजे एवढे भावुक झालेले आहे. भाविक म्हणजे ज्या रीतीनं आम्ही म्हणजे काम केलेलं आहे लोकांबरोबर घरी घरी पोहोचून, म्हणजे लोकांनी ते विसरले नाही. माझ्या प्रतिस्पर्धीने किती आमिष दाखवू दे पण लोकांनी त्याला बळी पडले नाही. इतकंच म्हणजे ज्या रीतीने मी पर्सनल रिलेशन म्हणजे प्रत्येक वोटर बरोबर म्हणजे प्रत्येक फॅमिली बरोबर मेंटेन केलेले आहे. आज हीच ती कारण आहे. आज इतकी मोठे बीजेपीचे सपोर्टर्स म्हणा, परत माझे वेल विशर्स आज सगळे म्हणजे भरघोस मताने मला एक साथ देऊन परत एकदा निवडून आणलेले आहे. मी सर्वांची करत मनापासून आभार मानते. आतापर्यंत तुमचे 4 जण निश्चित झालेले आहेत. असं वाटतं की म्हणजे तुमचं होणार असं वाटतं एक वेळ चेअरपर्सन तुम्ही वगैरे असणार? 100% असू शकते. कशाला 2 टर्मची एक्सपिरियन्स सिनियर आहे. परत इतका टफ फाईट देऊन आज परत त्या वॉर्डमध्ये मला नक्की विश्वास आहे. आमचे मुख्यमंत्री मला परत त्या चेअरपर्सनला सुद्धा मला ते संधी देईल आणि मला तो पद मिळेल. आणि तो पद मिळाला की नक्कीच कशाला 1-2 टर्म आम्ही अपोजिशनमध्ये राहून भरपूर आमची कामं पेंडिंग आहेत. मी मुख्यमंत्री आमची साखळीचेच असल्यामुळे जी सगळं कामं पूर्ण करायची माझं 100% प्रयत्न असणार. आणि मी पद तो जो माझा पद देणार तो मी यशस्वीरितीनं सांभाळेन ही मला खात्री आहे.